नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत मुगाचा पौष्टिक हलवा। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। ही 1 वाटी मूग डाळ 3 तास भिजवून घेतली आहे। 200 ग्राम गूळ, छोटा अर्धा चमचा वेलची पावडर, 4 मोठे चमचे तूप, छोटा अर्धा चमचा हळद, काजू बदाम पिस्ता बारीक केलेले अर्धी वाटी, पाऊण ग्लास दूध। मूग डाळ आपण आता मिक्सरला जाडसर लावून घेणार आहोत। तूप घालूया। तूप तापलं आहे, डाळ घालूया। डाळ आपण ही जाडसर वाटून घेतली आहे। पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे। डाळ जास्तीत जास्त 4 ते 5 सेकंदमध्येच फिरवायचे आहे। गॅस मीडियम ठेवला आहे। चांगली परतत राहायचं आहे। तीन मिनिटं आपण मीडियम गॅसवरती परतून घेतली। आता गॅस मंद करून घेऊया। असं सारखं परतत राहायचं आहे। तुपामध्ये आपण चांगलं ही मूग डाळ फ्राय करून घ्यायची आहे। मंद आचेवरती 2-3 मिनिटं फिरून झाली आहेत। दूध घालूया। सारखं परतत राहायचं आहे। चार 5 मिनिटं परत झाली आहे। परततच राहायचं आहे। गूळ घालूया। हळद घालूया थोडीशी। चिमूटभर मीठ घालूया। एकसारखं परतून घ्यायचं आहे। बारीक केलेले ड्रायफ्रुट्स घालूया। वेलची पावडर घालूया। मुगाचा हलवा आपला होत आला आहे। गॅस मीडियम करूया। मीडियम गॅसवरती आता 2 मिनिटं परतून घेणार आहोत आपण। मुगाचा हलवा खायला एकदम पौष्टिक आहे। मुगाचा हलवा बनवून तयार झाला आहे। याला आपल्याला 15 मिनिटं लागली आहेत। गॅस बंद करूया। मुगाचा हलवा बनवून तयार झाला आहे। एकदम चविष्ट झाला आहे। लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी असा हा गोड पदार्थ आहे। अशा प्रकारे हा मुगाचा हलवा तुम्ही करून बघा आणि मला कळवा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।